सबस्क्राईब करा पंकज नरवाडे टेक्नो टीचर या यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा। सर्वांना नमस्कार। आज आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा कशा द्यायच्या आहे ते शिकणार आहोत। तर चला मग शिकूया। तुमच्या मोबाईलमध्ये एक लिजेंड नावाचं ॲप घ्यायचं आहे तुम्हाला। त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे। प्ले स्टोअरवर गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथे लेजेंड टाईप करायचं आहे। लेजेंड टाईप करतोय मी। लेजेंड याप्रमाणे तुम्हाला लेजेंड केल्याच्या नंतर याप्रमाणे तुम्हाला दिसेल आणि हा ॲप डाउनलोड करायचा आहे, तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचा आहे। इन्स्टॉल केल्याच्या नंतर आता हा माझ्या मोबाईलमध्ये असल्यामुळे मी काही त्याला हे करणार नाही, इन्स्टॉल करणार नाही। आता ॲप बघू आपण। ॲपमध्ये गेल्याच्या नंतर ॲपला उघडायचं आहे। ॲप उघडल्याच्या नंतर याप्रमाणे दिसेल तुम्हाला इंग्लिश अक्षरे। ते इंग्लिश अक्षरे काढून तुम्ही तिथे मराठीत लिहायचं आहे। तुम्हाला ज्यांना कोणाला शुभेच्छा द्यायच्या आहे त्यांना लिहायचं आहे। आता आज मी सचिनला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा याप्रमाणे मी मराठीत लिहिले आहे। आणि आता मी या खालच्या राईट बाणाला क्लिक करतोय। या तुम्हाला बघा खाली एक 4 चिन्ह दिसत आहेत, एक कॅमेऱ्यासारखा एक बाणाचं। आता मी त्या साईडला गॅलरी ओपन केलेली आहे। साईडला हे बघा दिसले, साईडला गॅलरी ओपन केलेली आहे। साईडला गॅलरी ओपन केल्याच्यानंतर माझ्या मोबाईलमधली रिसेंट फाईल आहे घेतली आहे। आता मी ज्या फोटो ज्यांना कोणाचा वाढदिवस आहे त्याचं घ्यायचं आहे। आता मी सचिनचा वाढदिवस आहे म्हणून सचिनचा फोटो घेतला आहे आणि राईट क्लिक केला आहे। याप्रमाणे तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल। आणि आता या वेगवेगळ्या प्रकारे इफेक्ट आहेत इथे, नावाचे इफेक्ट, कलरचे इफेक्ट खाली डॅशबोर्डवर। आता तुम्ही वेगवेगळे निवडून तुम्ही याप्रमाणे तुम्ही देऊ शकता। आता मला हा आवडला तर मी हा घेतला। वेगवेगळे फॉन्ट पण कलरचा वेगवेगळा घेऊ शकता तुम्ही। हे घ्यायचं आहे आणि खाली जे 3 ऑप्शन आहेत बघा, एक बाणासारखं शेअर ॲज GIF, शेअर ॲज व्हिडिओ। त्याचप्रमाणे खालच्या बाणावर जर क्लिक केलं तर तुम्ही सेव्ह ॲज GIF, सेव्ह ॲज व्हिडिओ। आता मी GIF तयार करतोय। बिल्डिंग युअर लेजेंड ॲज GIF तयार होत आहे हळूहळू। खूप सुंदर असा ॲप आहे हा। या ॲपने वेगवेगळ्या कुणाला तुम्ही तुमच्या मित्राला शुभेच्छा देऊ शकता। वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणा, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असो, कोणत्या पण शुभेच्छा देऊ शकता। त्याप्रमाणे व्ह्यू करा। व्ह्यू केल्यानंतर शेअर म्हणा, शेअर ॲज GIF फाईल तयार झालेली असेल आणि तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्ही ते शेअर करू शकता। तर धन्यवाद।